हो पाठची ती गेटाच्या पाठची देवीच्या थंय बावडी आहे ती थंय पडली ना काढ उतरलंय दोन माणूस होय खरोखर शेशी आणि नानांका उतरले खोटा नाही सांग ना हे का कामदारांका थंय काम ठेवूक लावले आणि चला म्हणालो बरोबर ते काय कधी काम करते आज नाही उद्या गायचो जीव वाचणं मेन महत्वाचं काम आहे ना गायचो जीव वाचणं गायचो जीव वाचणं महत्वाचा म्हणजे आपली माता. तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो आम्ही काम करीत होतो आमच्या घराचा वर वाशेविषयी ठोकीत होता आणि तेवढ्यात मधीच शेशी इलो आणि तिकडे बापटांच्या तिकडे सुनील बापट त्यांच्या पाठीमागे तिथे बावडी आहे विहीर आहे त्या विहिरीत गाय पडली आहे आणि ती बघितलं आणि सगळीजण तिकडेच गेलेत मी पण गेलो आहे थैसून इलं आहे. तर गाय व्यवस्थित आहे अजून पण आता काढतात बरीचशी मंडळी तर या हां हां. तर सगळे आम्ही काम करत होतो घरी तेवढ्याच शेशी इलो तर तेवढं लगेच काम ठेवून आम्ही लगेच गाय काढूच्या आधी ह्याच्यात गेला काढतच बरीचशी मंडळी आता आणि आपण पण जाऊया. आणि आपला सुनील काकांचं घर ओव्या तिकडे आणि बघा बरीचशी मंडळी आहे. थांब रे जरा जरा थांब माहित हे बघा बरीचशी मंडळी हे बघा खोला भरपूर बावडी पाईप बीप काय ना सगळी जण काढतात गाय मारतो आता आणि आपलं शेशी आणि नाना खाली उतरलेत विहिरीत. दिसणार नाही तुमका शेशी काढा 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 हे हेंका बारक्यांका सगळ्यांका पाठी पिटाळा. हे बघा सगळे आबा सगळेजण काढतात गाय. हे माहितगार नाना होता आमचे शेशीचे नाना माहितगार आहेत सगळं. अरे हो बारीक होय येऊन दे का झाला रे काय तोंड उघडा अरे पारे मंडळी या बारीक हा अकडे येऊन दे अकडे येऊन दे हा येऊन दे शेशी खालना येता बांध खाली कमरे. हे बघा शेशी आणि नाना खाली गेले आपले. इका धरू नको बांधव त्या म्हणून कमरेक जाऊन भारी परत उडी खाली हे बघा गाय दोरी बांधान वरती इलेली आहेत खाली गायच्या कमरेक दोरी बांधलेली आणि वरती येत बांधलेली धरले ना वैभव आणि बघा हे बघ आपले नाना आणि शेशी दोरी बांधण गाय वरती इले आणि आता वर खेचणार गाय दोरी बांधण आणि बावकरवाडीतली गाय आहे
हा, ते बाजून किती? आणि हळदी उतरली खाऊ गो याच्या बाजून हा कमरेची ह्याच्या झाडाची पुढच्या अरे गाय बाहेर काढणं या महत्वाचा या. अरे अरे शिडी काढ आधी. शिडीवर काढू कवी. तर मित्रांनो गाय दोरी वगैरे बांधांवरती येत शेशी आणि नाना. आणि आता हे बघा सगळे खेचणार वरती. मी पण होते मगापासून करत, पण आता मधीच सांगितल्याने की व्यवस्थित गाय, त्याबरोबर मी पण म्हटलं तुमकाही दाखवूया. आणि बघा मंडळी कशी. मी माझ्या पायात दोरी आहे. पायात माझ्या दोरी. मी जाणार होते खाली आधी. हे रशी बघ खाली घेऊन दे. हा हिबो हय बांधलेली आहे ती. ए थांब शेशी हिबो दोरी हया. हा सोडल्या. ते तू वडते. हे बघा ही दोन माणसं इली आहेत, बघू केली आहेत. ते ओढूक लागा ना. अरे अरे ती वडा आहे ती. हे पाटची. हे पाटची वडा. अरे पाटची वडा. कॅमेरा धर सरळ धरा. मी मस्ती करता रे बाबू. कॅमेरा बंद झाला अरे आवाज कमी करा आणि वडा खायची. ही बघा गाय कशी व्यवस्थित काढलेली आहे. ती वडा ती पाटची. अरे पाटची वडा. पाटची वडा. जरा वडा. ही बघा व्यवस्थित काढलेली आहे गाय. हे वाशे येतले थंय येतली. हे शशी वासो येतलो इथे. हो शिंदे. शेशी दोरियत पाय गावला ह्यो. पाय गावांच्या अरे ती थांबा आता धरू. सोडू नको आधी. होय ती घासानच पडली. ते लागला बावड्याच्या तो. गायकच उचलू आहे. मारकुटी आहे ती. मारकुटी आहे बाकी काय नाही. ती बघ अरे बाजूला.
शेशी अरे ती बघ ऐकत नाही हा. अरे हो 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 ही बघा अरे ती शेशी काय तो अरे ती बघ गेली अरे या पोरानी बांधण ठेवा ती का ही बघा व्यवस्थित गाय सुखरूप काढलेली आहे वरती आणि ती बाहेर इल्याच पळाक लागली. हे बघा दोरिये बिरिये सगळा घेऊन गेली. ही बघा गाय ऐकत नाही. पडली तरी बावड्यात तरी ती गाय ऐकत नाही. हे बघा सगळे बांधण ठेवले. हे बघा ही कावल्यांची गाय होती आणि ती विहिरीत पडलेली बापटांच्या. आणि हे बघा आता व्यवस्थित इलेली आणि उडी पण मारता. ही बघा बावडेत नाही. हे बघा यांची गाय होती ती आणि एवढी सगळी मंडळी विहिरीत ना काढूक मदत केल्याने सगळ्यांनी प्रयत्न केल्याने चांगल्या प्रकारे आणि चांगल्यारित्या यशस्वीरित्या गाय वर काढलेली आहे. आणि हे बघा बुटवाडी बावकरवाडीतली सगळी पोरगी होती आमच्या गावातली. आणि बघा प्रयत्न केलेला यशस्वी झालेला आहे. यशस्वी झालो ना मग शेशी पाठीवरच बसा. तीच वाटेक लागली ती चांगली उडीत मारूक लागली. दोनवले नाना पंकज भाऊजीने आमच्या बघितलेल्यानी पंकजामुळे गमली ना. पडला म्हटलं वांडर असतो गोप्रो वांडर पडलं वांडर रवलो असतो की हा तेव्हा ती खाली गेली. इतके मारून टाका. नशीब ती खाली दोरी घालूक दिल्या बरी आधी. फक्त घासाटली या कमरेत. चल पंप चालू कर बघ. हा त्या राणेवाडीत बावडीत वाघ पडलो. पंपाई सगळ्या कुरकल्या करून घातले. ही पप्पाम्याची इली आता आमची इल्ली अकडे तिका नेला. अरे इतके तर येतात घेतात येऊन जाता कित्येकदा. सकाळी सोडली की येऊन जातात. मग ती माका नेट म्हणून ती तिकडे जायला बघत होती असणार. अरे ह्या दांडके ना भाव दांडके खाली उतरायचे. अर्धे राडाकले नेट त्याच्या कसं असं ह्याच्यावर को मारा आणि नेट नुसताच होता टाकलं. वर असं टाकून चाय हा सुरभी चहा हे कर. वाशे ठेव सरळ. वाशे काढले काय दा मग बावडे डायरेक्ट खाली सगळं. पुन्हा कोणाची काढूची असली तर नानांका निशाच घेऊन जावा. हे आमचे नाना शेशीचे नाना. हे शेशीचे नाना. हे पण उतरत बावडेत पण आता जमत नाही. वयानुसार जरा जमत नाही ना. नाही ते एकट्याने जाऊन काढले नुसती. तर चला मंडळी गायचो जीव वाचलो ह्याच्यात खरा महत्व व्हिडिओ दाखवण्याचा कारण नव्हता. पण नंतर मी जाऊन कॅमेरा घेऊन इलाय.
मग गाय जेव्हा व्यवस्थित हा तेव्हा कळाल्यावर नंतर कॅमेरा घेऊन जाऊन तुमका दाखवूसाठी मग कशी काढल्याने विहिरीत नाही हे दाखवूचा होता तुमका. आणि